श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी आपण भक्ती करतो पूजापाठ करतो व्रतवैकल्य करतो नामस्मरण जप मंत्र करतो हे सगळे करणे आपल्या बुद्धीत येणे हाही एक पूर्वजन्मीचे फळच आहे आणि आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आहेत तुम्ही स्वामी स्मरणात स्वामी भक्तीत जेव्हा येता तेव्हा तुमच्या पिढ्यानपिढ्यांचा उद्धार होतो तुमच्या पूर्वजांचे पुण्यफळाला येते तुमचे पिढ्यान पिढ्याचे दुःख दूर होते ब्रह्मांड नायक खूपच शक्तिशाली आहे तो मूळ पुरुष आहे समाजात खूपच पापे वाढली आहेत अनेक यंत्रांनी आपल्या बुद्धीचा ताबा घेतला आहे आणि त्यामुळे समाजात दुःख पराकोटीला गेले आहे रोज ऐकावे ते नवलच आहे माणूस की काही लोकांच्यातच शिल्लक आहे आणि त्यामुळेच दत्त महाराजांचा अवतार श्री स्वामी समर्थ हे कर्दळीवनात प्रकटले पाप नष्ट करण्यासाठी लोकांचा उद्धार करण्यासाठी मनुष्य प्राण्यांची व्यथा दूर करण्यासाठी जनकल्याणासाठी त्यामुळे त्यांची जो कोणी सेवा करेल त्यांच्या नामाचा जो कोणी मंत्र जपेन त्याचा उद्धार हा होतोच स्वामी समर्थ दयाळू आहेत दत्त महाराजांचा चौथा अवतार उता आहेत ते शक्तिशाली आहेत म्हणूनच अशक्य ते शक्य करतील स्वामी असे म्हटले जाते त्यांच्यात पूर्ण ब्रह्मांडाची शक्ती सामावलेली आहे तुमचा पैसा घरत घरात टिकत नसेल किंवा आजार पण असेल किंवा घरात मतभेद असून टोकाचे वादविवाद असतील तर तो ब्रह्मांड नायक सर्व दुःख दूर करेल मी आज जो मंत्र सांगणार आहे तो प्रचंड शक्तिशाली आणि प्रभावी मंत्र आहे तुमचे दुःख लगेच दूर होईल तुम्हाला जर मंत्र जप करण्यासाठी वेळ नसेल तर हा मंत्र तुम्ही मोबाईलवर लावून श्रवण करावा म्हणजेच ऐकावा तुमच्या घरामध्ये चारही दिशांनी पॉझिटिव्ह एनर्जी खेचली जाईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील तर मंडळी तुम्हाला हा स्वामीमय व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा तर मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि तुमचे जे पण काही दुःख आहे तुमची इच्छा आहे ती स्वामींना सांगायची आहे आणि प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे दुःख दूर कर ही इच्छा माझी पूर्ण कर स्वामी नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील विश्वास ठेवा ते ब्रह्मांडनायक आहेत आणि त्यांचे प्रचंड पाठबळ तुम्हाला मिळणार आहे तर मंडळी एवढं करायला अर्धा मिनिट तर खूप झाला आणि तेवढा तर वेळ तुमच्याकडे असेलच बाकी संपूर्ण व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो पॉझिटिव्हिटी पसरवत राहील दैनंदिनी कामं करता करता तुम्ही मनातल्या मनात मंत्र जप करा नक्कीच तुम्हाला फायदा होईल तर मंडळी पाहूया तो मंत्र काय आहे तो मंत्र है। ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो नमः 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 ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो समर्था नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो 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 नमः ॐ नमो, नमो भगवते श्री स्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री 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 स्वामी, स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो भगवते श्री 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 स्वामी समर्थाय नम नमो समर्था नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमो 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 नमः ओम नमो भगवते श्री स्वामी समर्था ये नमो नमः